नमस्कार, नॅचरोपॅथी फूड रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे डाळिंबाचं ज्यूस व तुम्हाला सांगणार आहे डाळिंबाचे औषधी गुणधर्म. डाळिंब हे उत्साहवर्धक, थंडावा देणारं, सहज पचणारं, बहुबीजधारी फळ आहे. हे अन्न व औषध म्हणून पूर्वीपासून प्रसिद्ध आहे. याच्या अनेक गुणवैशिष्ट्यांमुळे ते विपुलतेचे प्रतीक मानले गेले आहे. डाळिंब हे औषधी अन्न म्हणून फार महत्वाचे आहे. त्याच्या झाडाचे मूळ, लालसर तपकिरी साल, पाने, फुले, बिया व रस याचा कित्येक वर्षापासून औषधात वापर होत आला आहे. तापात सतत लागणाऱ्या तहानेवर डाळिंबाचा रस थंड व हितकारक आहे. पित्ताच्या उलट्या होत असल्यास 1 चमचा डाळिंबाचा रस व 1 चमचा मध देतात. इथे मी डाळिंबाचा ज्यूस बनवण्यासाठी हे 4 डाळिंब सोलून घेतलेले आहेत. पित्तामुळे जर छातीत होणारी जळजळ यावर ही डाळिंब हे उत्तम. आता मी ज्यूस बनवण्यासाठी डाळिंबाचे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते व त्याच्यामध्ये 2 कप पाणी टाकून हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. जुलाब होत असल्यास डाळिंबाचा रस द्यावा. पोटात जंत झाल्यास डाळिंबाच्या सालीचा काढा द्यावा. मूतखड्यावर डाळिंबाच्या बियांची पूड उपयुक्त ठरते. दात व हिरड्यांच्या तक्रारीवर डाळिंबाच्या सालीची पावडर मध्ये काळे मिरी व मीठ एकत्र मिसळून दंतमंजन बनवावे व ते रोज वापरावे. याने हिरड्या बळकट होतात व पायरियासारखा आजार बरा होतो. आता ज्यूस तयार झाला आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू टाकते, लिंबाचा रस. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे मी माझ्या सोयीप्रमाणे घेतलेलं आहे. आणि थोडासा आल्याचा रस, हेही ऑप्शनल आहे. आणि थोडंसं सैंधव मीठ. आता पुन्हा एकदा मिक्सर मधून ग्राइंड करून घेते आणि गाळणीने गाळून घेते. हा आहे डाळिंबाचा ज्यूस. बरेच जण याच्यामध्ये मधही टाकतात, काही जण साखर टाकतात, काही जण गुळही टाकतात. असंही चालेल, कारण डाळिंब हा बहुगुणी आहे. त्याचे खूपच औषधी गुणधर्म आहेत, ते आता आपण बघितलेच. डाळिंब हे भोजनोत्तर पाचक फळ म्हणूनही खातात. पण डाळिंबाचं फळ कापला तर लगेच संपावं, नाहीतर बियांचा रंग उतरू लागतो. आणि डाळिंब खाताना कधीही धूम्रपान करू नये, त्यामुळे आतड्यांवर वाईट परिणाम होतो. कशी वाटली तुम्हाला ज्यूसची रेसिपी आणि मी सांगितलेली माहिती आवडली असल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही ही रेसिपी आणि माहिती शेअर करा. म्हणजे काही गरजू असतात त्यांना त्याची मदत होईल. डाळिंबाचा ज्यूस तयार आहे, या प्यायला. थँक्यू.